तर मित्रांनो, काल परवापासून तुम्ही खूप व्हिडिओज पाहत असताल वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीचे जे ऍप्लिकेशन्स आहेत त्यांनी स्वतः डेव्हलप केलेले की त्यामधूनच अंतिम वर्ष परीक्षा रेग्युलर आणि बॅकलॉग घेतल्या जाणार आहेत। तसंच आज सुद्धा जे आयडल युनिव्हर्सिटी आहे त्यांनी सुद्धा त्यांचं जे MU ऑनलाईन एक्झामिनेशन ऍप्लिकेशन आहे ते इंट्रोड्यूस केले आहे, त्याच्या माध्यमातून परीक्षा होणार आहेत। याच्यावर कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचे आहे, लिंक तुम्हाला कशा प्रकारे दिली जाईल, कॅमेरा मॅन्डेटरी आहे की नाही, आवाज रेकॉर्ड केला जातो की नाही, आणि वेगळ्या काय ऍक्टिव्हिटीज याच्यावर करता येतात का, जस्ट लाईक गुगल चालवता येतं का, कॅल्क्युलेटर यूज करता येतं का, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। सो हे गाईज, दिस इज मी पृथ्वी अँड लेट्स गेट इन स्टार्टेड। तर जे PDF आहे विद्यार्थी मित्रांनो ते आपल्या समोर आहे। याच्यामध्ये इन्स्टॉलेशन पासून ते पूर्ण कशी प्रोसेस आहे, कोणते स्मार्टफोन कोणते डिव्हाइस याला सपोर्टेड आहे, हे सर्व काही इन्फॉर्मेशन या ॲपमध्ये दिलेली आहे, या PDF मध्ये दिलेली आहे। तर हे सर्व काही आपण पाहणार आहोत। व्हिडिओ थोडा मोठा होईल पण एंडपर्यंत पहा, सर्व काही डिटेल्स तुमच्या लक्षात येतील। सर्वप्रथम ट्रेनिंग मॉड्यूल जर पाहिलं तर याच्यामध्ये ॲप इन्स्टॉलेशन करायचं आहे, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन, पुन्हा एक्झामची ॲप प्रॅक्टिस करायची आहे, क्वेश्चन पेपर डाउनलोड करणे, लाईव्ह एक्झाम सेशन्स आणि आन्सर स्क्रिप्ट अपलोड करण्यापर्यंतची प्रोसेस जी आहे ती याच्यामध्ये दिलेली आहे, जे की आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत। सर्वप्रथम जी स्टेप आहे ती आहे ह्या ॲपला इन्स्टॉल करण्याबद्दल। तर ह्या ॲपची जी लिंक आहे ती तुम्हाला रजिस्टर्ड ईमेल ॲड्रेसवर येईल। तुम्ही जो कॉलेजमध्ये ईमेल दिलेला असेल ना त्या ईमेलवर तुम्हाला वेलकम लिंक येईल, त्याच्यामधूनच तुम्ही ह्याला म्हणू शकता की इन्स्टॉल करू शकता। सध्या जर तुम्ही प्ले स्टोअरवर गुगलवर जर याला सर्च करत असाल MUचा ॲप्लिकेशनबद्दल या एक्झाम ॲप्लिकेशनचं, तर तो तुम्हाला सापडणार नाही, कारण तो त्यांनी अपलोड केलेला नाही आहे। ती तुम्हाला लिंक डायरेक्टली प्रोव्हाइड करतील एक्झामच्या 24 घंटे आधी। आता याच्यामध्ये जर पाहिलं कोणकोणते डिव्हाइस याला सपोर्ट करतात, तर याला विंडोज ऑपरेटिंग सिस्टीम आणि अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे लॅपटॉप स्मार्टफोन्स याला सपोर्ट करतात। जे iOS प्लॅटफॉर्म्स असतात म्हणजे आयफोन ऑपरेटिंग सिस्टीम, तुमच्याकडे ॲपलचे स्मार्टफोन असतील किंवा मॅकटॉनिश असतील किंवा मॅकबुक असतील किंवा ॲपलचे टॅबलेट जरी असतील तर त्याला हे सपोर्ट होणार नाही। याच्यामध्ये जर विंडोजचं ऑपरेटिंग सिस्टीम बघितलं मिनिमम रिक्वायरमेंट, तर ती विंडोजचं ऑपरेटिंग सिस्टीम 8 किंवा 8.1 किंवा 10 असाय पाहिजे। जर 8पेक्षा खाली जसं की 7 वगैरे असेल तर त्याला हे सपोर्ट करणार नाही। रॅम मिनिमम लॅपटॉपला जो आहे तो 4 GB असाय पाहिजे आणि त्याचबरोबर HDD जी आहे ती मिनिमम 2 GB असाय पाहिजे। फ्री जे स्पेस असेल ते 10 GB असेल तर एकदम चांगलंच आहे, ते त्यांनी रिकमेंड केलेलं आहे। कॅमेरा आणि मायक्रोफोन असणे गरजेचे आहे। याच्यामध्ये जर स्मार्टफोनबद्दल पाहिलं तर स्मार्टफोनचे जे ऑपरेटिंग सिस्टीम आहे ते अँड्रॉइड व्हर्जन 5.1 किंवा त्याच्यापेक्षा जास्त पाहिजे। आता तुमच्या मनात हे प्रश्न असेल की 5.1 हे कधीचे स्मार्टफोनला असेल, तर हे 4-5 वर्षाखालच्या स्मार्टफोनला होते। सध्या जर तुम्ही 1-2 वर्षाखालचे जरी स्मार्टफोन घेतले असतील तर त्याला हे दिसणार नाही। तरी तुम्हाला जर कन्फर्म करायचे असेल कशा प्रकारे हे ऑपरेटिंग सिस्टीम पाहिजे असेल तर सेटिंगमध्ये जा स्मार्टफोनच्या, त्याचबरोबर अबाउट सेक्शनमध्ये तुम्ही जे डिव्हाइस असतील डिव्हाइस इन्फॉर्मेशन त्याच्यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या स्मार्टफोनचं जे व्हर्जन असेल ऑपरेटिंग सिस्टीम असेल ते पाहू शकता। त्याचबरोबर प्रोसेसर 1.2 GHz क्वाड कोर अँड अबव प्रोसेसर याच्यामध्ये असाय पाहिजेत। हे सुद्धा प्रोसेसर जे आहे ते खूप जुनं प्रोसेसर आहे। सध्याच्या स्मार्टफोनला जे प्रोसेसर आहेत ते 3 GHzच्या बी समोर आहेत, 4.45 GHz पर्यंतचे प्रोसेसर आहेत, जे की मोर दॅन इनफ आहेत। रॅम याला मिनिमम 4 GB पाहिजे, HDD मिनिमम 2 GB पाहिजे आणि रिकमेंड याला 10 GB जर फ्री असेल, इंटरनल स्टोरेज म्हणत आहे ते, तर हे एकदम उत्तमच आहे। कॅमेरा जो असेल तो 2 MPच्या अबव असाय पाहिजे आणि मायक्रोफोन सुद्धा वर्क करणारा असाय पाहिजे। आता कॅमेरा आणि मायक्रोफोन दिला आहे याचा अर्थ असा आहे की कॅमेरामध्ये तुमचा फेस डिटेक्ट केला जाणार आहे आणि मायक्रोफोनमध्ये तुमचा आवाज रेकॉर्ड केला जाणार आहे। याच्यामध्ये अँड्रॉइड आणि विंडोज क्लिअरली मेन्शन केलेला आहे, म्हणजे आयफोन किंवा जे ॲपलचे डिव्हाइसेस आहेत त्याला हे सपोर्ट करत नाही। त्याचबरोबर आता स्टुडंटचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, स्टुडंटनी रजिस्ट्रेशन कसं करायचं कसं येईल, तर जेही तुम्ही जे तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये तुमचं ईमेल दिलेलं असेल त्याच्यावर तुम्हाला वेलकम लिंक येईल, त्याच्यावरच तुम्हाला इन्स्ट्रक्शन येतील की परीक्षेच्या आधी तुम्हाला डू अँड डोंट म्हणजे काय करायचं आहे काय नाही करायचं। त्याचबरोबर सपोर्ट नंबर्स येतील, काही जर अडचण असेल तर तुम्ही फॉलोइंग नंबर्सला कॉल करू शकता, म्हणजे काय सर्व्हरची अडचण येत असेल, इंटरनेट प्रॉब्लेम येत असेल, ॲप क्रॅश होत असेल तर हे सर्व काही तुम्ही त्यांना कंप्लेंट करू शकता आणि त्यांच्याकडून रिझॉल्व्ह करून घेऊ शकता। त्याचबरोबर आता वेलकम लिंक कशी येईल, आता तुम्ही ईमेल दिलेला आहे कन्फर्म आहे तर त्याच्यावर वेलकम लिंक अशा प्रकारे ते तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता। डिअर LM स्टुडंट, होप यू अँड युअर फॅमिली आर सेफ, वी आर प्लेस्ड टू वेलकम यू टू मुंबई युनिव्हर्सिटी एक्झाम्स, अशा प्रकारचा ईमेल तुमच्या समोर होईल, जिथं तुमचा युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला प्रोव्हाइड केला जाईल आणि त्याच्या टॉप कॉर्नरलाच जे लेफ्ट कॉर्नर साईडलाच एक्झामची जी लिंक आहे ती तुम्हाला दिली जाईल, म्हणजे ॲपची लिंक तुम्हाला दिली जाईल।
त्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचा जो स्टुडंट साइन इन ID पासवर्ड जे तिथं दिलेला आहे ईमेलमध्ये तो इथं टाकावा लागेल, कॅप्चा टाकावा लागेल. प्रत्येकाला कॅप्चा वेगवेगळा असतो, तर कॅप्चा साइन इन करायचा आहे. अँड दॅट्स इट. स्टेप 1 जी आहे पूर्ण ईमेल वाचण्यासाठी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर URL वर क्लिक करून हे इन्स्टॉल करायचं आहे आणि अशा इन्स्ट्रक्शन्स इथं दिलेल्या आहेत. आता ज्यावेळेस तुम्ही या पोर्टलवर जाताल त्याच्यानंतर तुम्हाला तिथं 2 ऑप्शन मिळतात. सर्वप्रथम डाउनलोड MU एक्झाम फॉर विंडोज आणि डाउनलोड MU एक्झाम ॲप फॉर अँड्रॉइड. तर तुमचा अँड्रॉइड स्मार्टफोनवर तुम्ही करत असाल तर अँड्रॉइडला क्लिक करा, विंडोजवर करत असाल विंडोजला क्लिक करा. ॲप कसा इन्स्टॉल करायचा आहे सर्व तुम्हाला माहीतच आहे. इथंही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत, खूप सोपे आहेत. याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन जर आपण वाचायचे पाहिले तर वन्स यू लॉग इन युअर यू विल सी युअर स्टुडंट डॅशबोर्ड. म्हणजे एकदा जर तुम्ही लॉग इन केलं तर तुम्हाला स्टुडंट डॅशबोर्ड दिसेल. त्याचबरोबर MU एक्झाम ॲप इन्स्टॉलेशनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर जे अदर मटेरियल पॉपअप आहे त्याच्यावरही तुम्हाला क्लिक करायचं आहे. डिपेंडिंग ऑन युअर डिव्हाइस. म्हणजे तुम्हाला फक्त हे बघूनच करायचं आहे की तुम्हाला कशावर परीक्षा द्यायची आहे, विंडोज की अँड्रॉइड. तुम्हाला जर तुम्ही स्मार्टफोनवरून त्या लिंकवर क्लिक केलेलं आहे आणि तुम्ही विंडोजसाठी डाउनलोड करत आहात तर असं जमणार नाही. जेही डिव्हाइसवरून तुम्हाला एक्झाम द्यायची आहे त्याच डिव्हाइसच्या जे ॲप आहे ते तुम्हाला इन्स्टॉल करावं लागेल. त्याचबरोबर इन्स्टॉलेशन प्रोसेस तुम्हाला माहीतच असेल, सर्वांना खूप कॉमन आहे. प्रत्येकजण PC वापरतो किंवा स्मार्टफोन वापरतो, त्याच्यामध्ये अशीच लॉग इन प्रोसेस आहे. आणि याच्यामध्ये आता पुढची जी स्टेप आहे ती आहे रजिस्ट्रेशनची. रजिस्ट्रेशन करायचं कसं आहे तर हे जे ॲप आहे ते लॉन्च करायचं आहे. तुम्हाला लॉन्च केल्यानंतर तुम्हाला हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे लॉग इन डिटेल आहे तो तुम्हाला इथं टाकावी लागेल, लॉग इन करावं लागेल. त्याचबरोबर तुम्हाला लॉग इनचं बटन दाबावं लागेल. जे तुम्हाला लॉग इन डिटेल ईमेलमध्ये दिलेले आहे तेच इथं दाबून तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही रजिस्टर केलेलं नसेल किंवा रजिस्टर केलेला असेल तर तुम्हाला तिथंच विचारलं जाईल की युजर नॉट रजिस्टर ऑन दिस डिव्हाइस, डू यू वॉन्ट टू रजिस्टर. जर रजिस्टर केलेलं नसेल तर रजिस्टर करून घ्यावं लागेल आणि केलेलं असेल तर उत्तमच. त्याचबरोबर प्रोसीड करावं लागेल. प्रोसीड येतं इथं, प्रोसीड करायचं आहे आणि व्हॅलिड नंबरच मॅन्डेटरी आहे. म्हणजे तुम्ही जो नंबर रजिस्टर केलेला असेल हे त्याच्यावरूनच होतं. जर तुम्ही जर तुमचा स्वतःचा नंबर दिलेला आहे आणि रजिस्टर करण्याचा प्रयत्न घरच्याच्या मोबाईल नंबरवरून करत असाल, भावा बहिणीच्या, तर असं जमणार नाही, तर हे होणार पण नाही. त्याच्यामुळे तुमचा जो रजिस्टर्ड नंबर असेल, रजिस्टर्ड ईमेल असेल त्याच्यावरूनच हे करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही समोर पाहू शकता अशा प्रकारचा UI येतो, शेड्यूल येतं, स्टार्टिंग कधीपासून होणार आहे, टायमिंग दिसतो, जसं की 10 वाजता ही परीक्षा स्टार्ट होईल. किंवा याच्यामध्ये पाहू शकतात की डेट काय आहे. तर याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू शकता आणि प्रॅक्टिस जे नेक्स्ट स्टेप आहे ती इथं येते. मग प्रॅक्टिससाठी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. देन याच्यामध्ये प्रॅक्टिस स्टार्ट होते. तर प्रॅक्टिसवर स्टार्ट केल्यानंतर स्टुडंटचं नेम, फोटोज वगैरे इथे येतात. तुम्हाला मॅन्डेटरी जेही अपलोड तुम्हाला इथं करायला सांगितलं जाईल. म्हणजे तुमचा म्हणू शकता की आयडेंटिटी कार्ड वगैरे, तर ते तुम्हाला इथं टाकावे लागेल. त्याचबरोबर तुम्हाला जर कॅमेरा ओपन होत नसेल, कॅमेरा हे काय मॅन्डेटरी नाही आहे इतका बी. जर कॅमेराला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली ह्यांना अनलॉक करू शकता. तुमचा जर फोटो वगैरे दिसत नसेल तर अनलॉक करण्यासाठी तुम्हाला सिम्पली अनलॉकवर क्लिक करायचं आहे. एक कोड वगैरे तुमच्या नंबरवर पाठवला जाईल, त्याच्यावर क्लिक करून तुम्हाला हे अनलॉक जे OTP असेल ते टाकावं लागेल. पण हे फक्त रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरच होतं. आता अनलॉक वगैरे केलं आपण सर्वजण, आता एकदम सक्सेसफुली आपण एंटर झालेला आहेत एक्झाममध्ये. समोर क्वेश्चन्स येतात. ड्युरेशन जो आहे तो वरी दिसतो तुम्हाला मिनिट्समध्ये राईट कॉर्नर साईडला. त्याचबरोबर जे क्वेश्चन्स असतात सर्व ते तुमच्या समोर दिसायला स्टार्ट होतात. याच्यामध्ये सर्व क्वेश्चन्स दिसतात तुम्हाला. सिम्पल क्वेश्चन जे असतील ते रँडम ऑर्डरमध्ये सुद्धा इथं सॉल्व्ह करता येतात. काही अडचण येत नाही. इथं सिम्पल दिलेलं आहे, यू कॅन अटेम्प्ट क्वेश्चन्स इन एनी रँडम ऑर्डर. त्याचबरोबर कोणत्या क्वेश्चनला क्लिक केलेलं आहे तुम्ही, तर हे सर्व ग्रीन कलरचं इथं होतं क्लिक केलेलं असेल तर. अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस एक्झाम देऊ शकता. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा एक कॉमन क्वेश्चन आहे की कॅल्क्युलेटर यूज केलं जाऊ शकतं का. तर तुम्ही दुसरं तर कॅल्क्युलेटर नाही, पण याच्यावरच तुम्हाला एक डिजिटली म्हणू शकता की अवेलेबल करून दिलं जाईल कॅल्क्युलेटर. तर ते कॅल्क्युलेटर तुम्ही इथं ऑन करून तुम्हाला इथल्या इथंच कॅल्क्युलेट करावं लागेल आणि आन्सर्स द्यावे लागतील. तुम्हाला इथंच दिसेल की किती तुम्ही अटेम्प्ट केले आहेत. त्याचबरोबर पेंडिंग किती आहेत, फ्लॅग्ड किती आहेत, सेक्शन कोणतं आहे, तुम्हाला बॅक जायचं आहे, टाइम्स किती स्पेंड झालेला आहे, मिनिमम मार्क्स, सगळं काही तुम्हाला जे डिटेल्स असतील ते ह्या ॲपवरच शो केले जातील. म्हणजे जो युजर इंटरफेस आहे तो खूप इथं फ्रेंडली केलेला आहे स्टुडंट्ससाठी.
त्याचबरोबर एक्झाम ज्यावेळेस पूर्ण तुमचं होईल, तुमचा टाईम वगैरे संपला जाईल, जर पूर्ण राहिलेला आहे तुमचा टाईम जर संपला तर ऑटोमॅटिकली हे सबमिट होऊन जाईल. पण टायमिंग राहिलेला आहे तुमचा आणि एक्झाम तुम्ही पूर्ण सोडवलेला आहे तर सिंपल तिथे एक मेसेज येतो, डू यू रिअली वॉन्ट टू फिनिश एक्झाम, म्हणजे तुम्हाला एक्झाम फिनिश करायची आहे का. यू विल नॉट एबल टू मेक एनी चेंजेस आफ्टर एक्झाम इज फिनिश्ड. म्हणजे एकदा जर हे सबमिट केलं, येस ऑर नो केलं, येस केलं तर पुन्हा ते जे तुम्ही आन्सर सबमिट केलेले आहेत ते फायनल असतील, तुम्हाला कसलेही चेंजेस तिथं दिसणार नाहीत. त्याचबरोबर एक्झाम इज फिनिश्ड असं नाव येईल आणि म्हणू शकता की तुम्हाला एक कन्फर्म ऑटो जनरेटेड इथं एक लास्टला मेसेज येईल की तुमचं जे एक्झाम आहे ती फिनिश झालेली आहे. अशा प्रकारे हे एक्झाम्स घेतल्या जातील आणि हे एक्झाम्स कव्हर होतील. आता लाईव्ह एक्झाम क्वेश्चन पेपर डाउनलोड कसा करायचा, तर याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत डाउनलोड कसे करायचे. तर जे एक्झाम स्टार्ट होते ना त्याला ही सेम अशीच प्रोसेस आहे. तुमच्या ईमेलवर तुम्हाला लिंक येईल परीक्षेच्या आधी, त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे, त्याच्यावर रजिस्टर करायचं आहे, स्टुडंट ID टाकायचा आहे तुम्हाला, त्याच्यानंतर ही एक्झाम जी असते ती स्टार्ट होते. आता याच्यामध्ये जर काही अडचण आली तर तुम्ही स्पेसिफिक क्युरीजसाठी यांच्यावर सपोर्ट कॉल दिलेला आहे, तुम्ही या थोडा व्हिडिओ क्वालिटी इन्क्रीज करू शकता आणि हा जो नंबर आहे तो नोट डाऊन करा. काही जर प्रॉब्लेम असेल तर तुम्ही याच्यावर सिंपल कॉल करून शकता आणि तुमचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते रिझॉल्व्ह करू शकता. त्याचबरोबर याच्यामध्ये कसा ॲप लॉन्च करायचा आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला पासवर्ड वगैरे टाकूनच लॉन्च करायचा आहे. सेम तीच प्रोसेस आहे. सध्या फक्त प्रॅक्टिस एक्झामसाठी हीच प्रोसेस होती आणि तशीच ही बी प्रोसेस आहे. याच्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला तुमचा फोटोज वगैरे तिथं जायला गेला, तुमचा फेस वगैरे तिथं डिटेक्ट होईना गेला तर तुम्हाला सिम्पली याला अनलॉक सुद्धा करता येतं. म्हणजे कॅमेरा असणे बी मॅन्डेटरी इथं दिलेलं नाही आहे, पण मॅन्डेटरी आहे. पण जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिंपल याला एका कोडनं सुद्धा अनलॉक करू शकता. जो कोड असेल तो रजिस्टर्ड फोन नंबरवर येईल. त्याचबरोबर लोडिंग स्क्रीन कशा प्रकारे दिसेल, म्हणजे एक्झामिनेशन विल स्टार्ट इन वाईल, ज्यावेळेस एक्झाम स्टार्ट होईल त्याच्यानंतर तुम्हाला समोर अशी स्क्रीन येईल, त्याच्यानंतर दिसेल की एक्झाम्स काही वेळात स्टार्ट होत आहे. सेम जे ही प्रोसेस आहे ती जर तुम्ही अशामध्ये जर MSCITच्या एक्झाम्स वगैरे दिल्या असतील ऑनलाईन एक्झाम्स, त्याच्यामध्ये असंच UI त्याच्यामध्ये दिलेला आहे. अशा प्रकारे एक्झाम्स होतात. आता सध्या प्रॅक्टिस एक्झाम सुद्धा तुम्हाला घेतल्या जातील, तर अशाच प्रकारे तुम्हाला लॉग इन वगैरे करायचं आहे आणि अशाच प्रकारे तुम्हाला जे ॲक्च्युअल एक्झाम होईल त्याच्यामध्ये सुद्धा अशीच लॉग इन करून एक्झाम द्यायची आहे. आता एक्झाम फेल ओव्हर पुन्हा काय करायचं, इफ युअर डिव्हाइस ऑर ॲप्लिकेशन फ्रीजेस शटडाऊन्स ड्युरिंग एक्झाम, जर तुम्हाला काय करावं लागेल, म्हणजे परीक्षा देत असताना तुमचे डिव्हाइस वगैरे शटडाऊन झाले, काही फ्रीज झाले, म्हणजे हँग वगैरे झाले तर काय करायचं. तर 3 स्टेप दिलेले आहेत. स्टेप 1 रिस्टार्ट डिव्हाइस ऑर ॲप्लिकेशन, म्हणजे तुमचं जे डिव्हाइस असेल जर हँग वगैरे झालं असेल तर रिस्टार्ट करा, नाहीतर ॲप्लिकेशनला रिस्टार्ट करा. तर हे एक ऑप्शन आहे. त्याचबरोबर दुसरं आहे ड्युरिंग लॉग इन दिस स्टेज ओनली युजर नेम अँड पासवर्ड विल बी रिक्वायर्ड, अनलॉक की इज नॉट रिक्वायर्ड. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अनलॉक कीनुसार याच्यामध्ये एंटर केलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना काहीतरी प्रॉब्लेम आलेला आहे, वापस लॉग इन करायचं आहे, तर सिंपल युजर नेम आणि पासवर्डच टाकायचा आहे, वापस अनलॉक कीची गरज नाही. आणि एकदा युजर नेम पासवर्ड टाकला, तुमची प्रोसेस जिथंही स्टॉप झाली होती, जोही टाईम होता तो फ्रीज झालेला असेल तिथूनच वापस सुरू होईल. जिथपर्यंत क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट केलेले असतील तिथूनच वापस सुरू होतील. तर अशा प्रकारे असेल आणि एक्झाम ज्यावेळेस फिनिश होईल त्यावेळेस कन्फर्मेशन जे असेल एक्झाम फिनिशचा तर तो तुमच्या समोर अपेअर होईल. तशाच प्रकारे सेम जसं आत्ता आपण प्रॅक्टिस क्वेश्चन्स पेपरमध्ये पाहिलं तशाच प्रकारे असेल. आणि जे कन्फर्मेशन जे ॲडॉक असेल अपलोड ते अशा प्रकारे आहे. तर तुम्ही समोर पाहू शकता. इथंही सुद्धा इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत कशा प्रकारे हे पूर्ण स्टेटस जे असेल तर तुम्हाला दिसते किती सॉल्व केले आहेत, किती सॉल्व केले नाहीत. तर अशा प्रकारचं सर्व दिसतं आणि ह्या प्रकारे ॲप जो आहे तो तुम्हाला 24 घंटे आधीच याची लिंक प्रोव्हाइड केली जाईल, ज्याच्यामध्ये तुम्ही एक्झाम्स देऊ शकता. आणि याच्यामध्ये जसंही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन वगैरे येईल तर तुम्हाला सांगितली जाईल. काय जर अडचण असेल तर खाली कॉमेंटमध्ये विचारू शकता. आणि इतरही जे कॉलेज असतील, युनिव्हर्सिटी असतील त्याच्याबद्दल जसेही मला त्यांच्या ॲप्लिकेशनबद्दल कळेल, त्यांचं जे इन्फॉर्मेशन असेल ती मी तुम्हाला शेअर नक्कीच करेन. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे ॲप्लिकेशन आहे ते यूज केलं जाणार आहे. आय होप तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांचा आन्सर मिळाला आहे. सो दॅट्स प्रिटी मच इज गाइस फॉर टुडे. सर्व काही समजलं असेल तर लाईक करा, शेअर करा या चॅनलला, इतरांबरोबर याच्या व्हिडिओजला सुद्धा, आणि पाहत राहा. आणि आमचं दुसरं चॅनल सुद्धा त्याला पाहत राहते, तर तुम्हाला युनिव्हर्सिटी रिगार्डिंग जे अपडेट्स असतात त्या मिळत राहतात. सो दिस इज मी पृथ्वी फ्रॉम मराठी फ्री अँड आय विल सी यू गाइज in the next one.